सर्वांना नमस्कार. मी कला शिक्षक शीतल कुमार गोरे. हे जे माझं पुस्तक आहे, आर्ट मास्टर गोरे चित्रकला परीक्षा मार्गदर्शक, हे पुस्तक सर्वदूर महाराष्ट्रभर पोहोचलंय आणि इतर राज्यातही पोहोचलंय. QR कोड असलेलं भारतातलं हे पहिलं चित्रकलेचं पुस्तक एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट या शासकीय चित्रकला परीक्षेच्या नवीन अभ्यासक्रमावर आधारित असते. मित्रांनो, याचं वैशिष्ट्य जे आहे तर ते म्हणजे याच्यामध्ये QR कोड आहे. पहा, इथे QR कोड दिसत आहेत. आतमध्ये देखील QR कोड आहेत. पहा, इथे तुम्हाला QR कोड दिसतात प्रत्येक चित्रासमोर, प्रत्येक टिपा. आता हा QR कोड स्कॅन कसा करायचा? एकदम सोपी प्रोसेस आहे. QR कोड स्कॅनर हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये जर असेल, हे ॲप फ्री आहे. त्या ॲपच्या मदतीने आपण हा QR कोड स्कॅन करायचा आणि त्याचा व्हिडिओ पाहायचा. आता तो QR कोड स्कॅनर ॲप प्ले स्टोरवरून डाउनलोड कसा करायचा किंवा काही मोबाईलमध्ये तो इनबिल्ड असतो, तो कसा शोधायचा ते आपण आता पुढे पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हे जे पुस्तक आहे याचा परिपूर्ण असा वापर करून घ्या, उपयोग करून घ्या. नक्कीच तुम्हाला या पुस्तकाच्या मदतीने या दोन्ही परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारची ग्रेड मिळेल याची मी खात्री देतो. हे पुस्तक सर्वांपर्यंत शेअर करा, सर्वांपर्यंत ते पाठवा, त्याची माहिती पाठवा. तो QR कोड कसा स्कॅन करायचा हे पण सांगा. चला आता QR कोड स्कॅनर हे ॲप कसं डाउनलोड करायचं ते आपण इथे पाहूया. हे पहा, माझ्या मोबाईलमध्ये इथे स्कॅन QR कोड हे ऑलरेडी इनबिल्ड आहे. इथे जर आपण या पद्धतीने हा QR कोड स्कॅन केला तर या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला लगेच इथे व्हिडिओ लागेल. Only 6 days double your child's calculations या fee. पद्धतीने याला स्किप केल्यानंतर व्हिडिओ लागेल. या पद्धतीने आता माझ्याकडे जे QR कोड स्कॅनर आहे याला मी अनइन्स्टॉल करतो. आणि आता प्ले स्टोअरला जाऊ आपण. प्ले स्टोअरला गेल्यानंतर इथे तुम्ही QR कोड स्कॅनर हे पहा, 1 नंबरला चालेल. हां, आता यातलं हे 2 नंबरचं QR कोड स्कॅनर आपण घेतलंय आणि त्याला स्कॅन करतो, हे करतो, इन्स्टॉल करतोय. पहा, ते इन्स्टॉल झालंय आणि इन्स्टॉल झाल्यानंतर ते पहा कुठे गेले. मला इथे तुमच्या मोबाईलमध्ये हे पहा, इथे ते आलेलं आहे. आता आपण यातला कुठलाही एक घटक काय करूया, स्कॅन करूया. ते पहा, हा घटक स्कॅन करतोय मी. हा QR कोड स्कॅन केला. इथं पहा, ओपन, शेअर आणि कॉपी अशी इथं ऑप्शन्स आले. इथं ओपनवर क्लिक करायचं. लगेच तुम्हाला इथे नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण वॉटर कलर रंग इथे आपण देतोय. आता इथे मध्यम रंग आपल्याला करायचा. मध्यम रंग करते वेळी तुम्हाला रंग जास्त घ्यायचा. अशा प्रकारे आपण या भागात हे QR कोड स्कॅन करू शकतो. इतकी याची सोपी प्रोसेस आहे. हे पहा, पुन्हा आपण इथे गेलो, ओपन म्हणायचं, व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, टी स्टॉल
टी सेंटर या विषयावर आज आपण इथे स्मरणचित्र काढणार आहोत. अशा प्रकारे आपण QR कोड स्कॅनरने पुस्तकातील QR कोड कसे स्कॅन करायचे ते या भागामध्ये पाहिलेले आहे. भेटूया एका नवीन विषयासह. थँक्यू.